अरे कुठं होतास? काय होतो जरा बाहेर गावाला गेलो होतो. बघला चांगल्या नोकरीवर आहे. एवढ्या दिवसानं भेटलास तर बरं वाटलं बघ माझ्या जीवाला. काय बरं वाटलं ना. एकदम काळीच माझं भरून आलं भावा. बर बर तू बर म्हणजे बर कसं आहे माझ्यासाठी लय मोलाचा होतास. मी तुझ्यासाठी लगा एवढं धडपडलो एवढं केलं पण तुझा फोन नंबर सापडला नाही मला भावा. सापडलं नाही म्हणूनच मी तुझ्यासाठी भेटायला आलो. बस बस भावा अशीच ओळख ठेव बाबा भावा. पण मी असा तसा आलेलो नाही. नाही नाही एक चांगलं चांगली नोकरी घेऊन आलो अरे तुझ्यासाठी. भाऊ अभिनंदन चांगली नोकरी अभिनंदन. म्हणजे तू बाहेर असल्या कारणाने माझ्यासाठी पण काहीतरी बघितलं. नोकरी बघितल्या, असू दे, चांगली असू दे. नोकरी बघितल्या भावा चांगला मी आहे, चांगला आहे. तुझ्यासाठी. एक नंबर हा. तर मी इथं तू राबतोय रानात काय पिकना कष्ट काय तुझं मला का पिकायचं नाही एवढं? जरा. ही शेती आहे माझी. त्या शेतीत केलाय आता ऊस केलाय. पण काय त्या म्हणलंय उसाला तुझं? तुला यश नाही मला माहित आहे होय रे, भावा. काय यार यश आम्हाला येणं पैसे झालंय घालायचे किती नाही. राबतोयस तर सरकार तुझ्या मालाला दर असू देणं दे, झालंय. आता माझ्या ऊसाचं दे सोडून असू दे माझं ते काय असेल ते. मला तू नोकरी बघितली आता सांगितलं होतं 1-2 मिनिटापूर्वी. होय होय ती मला चांगली माझ्या नोकरी काळजात बघितली मी. ती मला नोकरी पाहिजे. बघ सांग बघ काय पगार नोकरी बिगार चांगली कसा आहे. काय? कमीत कमी ₹1,00,000 महिन्याला एक पगार. नंबर. अरे बाबा चांगलं झालं. अभिनंदन अभिनंदन. मला तेवढं ₹1,00,000 महिन्याला पगार आहे. देणार ना तेवढं मला नोकरी तेवढं सांग. चांगलं सांग, कष्टाचं सांग, काम आहे सांग. बरं का. फक्त असू दे असू दे. फक्त कष्ट कष्ट किती काम करायला लागू दे. अरे 1,00,000 पगार म्हणजे काय हे तर मला महिन्याला जरा वर्षभर कष्टाचं राबावं काम आहे. थोडं वजाय उचलायला लागणार आहे 50-100 अरे किलोचं. बाबा मी काय 50-100 अरे माणूस मी केवढा लागा त्याच्या मानाने ₹1,00,000 पगार. माणूस केवढा मी एवढा एवढासा. होय, होय. तरी पण आहे कष्ट आहे म्हटल्यावर ₹1,00,000 पगार घ्यायचा बरं, म्हटल्यावर बरं, असू दे, थोडं असू दे. कष्ट केलं असू पाहिजे. करतो मी करतो. माझी तयार आहे. काय नाही म्हणत नाही मी. एखादा क्रिकेटर कसा आहे बॉल झेलतो तसं झेलायचंच काम नाही आहे नाही नुसतं. हाय दमक असू दे. चल मला ते काम तेवढं सांग. बाकीच लांबट लावू नको मला. आता चांगलं एवढं दिवस काम आहे. झालं बोललोय. ऐक ना, हे चांगलं काम आहे. हा. काय तुझा फायदा होईल आणि हा. वर टाइम वेगळंच आहे बरं का. वर हा, टाइम गो. केलं तर ते ₹5-6 हाय, लाख हाय. वेगळंच हाय, मी भेटतील. बायका पोरं माझी इथं ठेवतो. काय विषय हा. नाही. जरा एक थोडे दिवस ठेवायला लागे ना. ओव्हर टाइम करून पैसे मिळवतो. नाही पण मला नाही काम इथं चांगलं नाही पाहिजे इथं बाबा. नाही इथं नाही. कुठं तुला बस? बाहेर देशात जायला लागणार. बाहेर देशात हा तिथंच आता मोठं काम आहे. हा मोठं पण आहे. मोठं काम आहे रे. बाहेर देशात जायला लागणार. राहायला विचार करायला पाहिजे ह्या गोष्टी भावा. मला कसं आहे माझी बायका नाही नाही पोरं तू आहे ती. काय काळजी करू नकोस. हा. तू काय काळजी करू नको. तुला जायची सोय विमानात बसून तुला घालवणार. परत तिथे गेल्यावर तुला जेवण खाणं मिळतंय का नाही जरा गॅरंटी कमी आहे अरे कामाची. भावा तसं नाही. अरे मी नाही, मिळणार जेवाय तुला मिळणार जेवायला. हा, हा, जरा असं कसं आहे कसं आहे, कामात असल्यावर जरा माणूस कधी पोटासाठी मिळायची जाते शक्यता कमी पोटासाठी असते, हा. पोटासाठी जाते होय माणूस. होय मिळणार तुला. पण संध्याकाळच्या घराकडे येऊन झोपलास तर मिळणार तुला. अरे होय की घरात 1 महिना काम कर परत मागे ये. परत काय आहे 5-7 महिन्यानं जेवलो तर चालतंय मी. नाही नाही 1 महिनाभर जेवायचं नाही. हा. आपलं तू 1 महिनाभर काम करून ये मागे अरे घरी होय परत की, हाय एक असं. महिनाभर जेवण. अरे बोलतोस काय बाबा. अरे नाही नाही जेवण तुला रोजच भेटणार. जेवण तुला अरे रोज बाबा मी भेटणार. लगा तुला नोकरी बघायला सांगितलं. मला उपाशी मारायला सांगितलं नाही बाबा. हा बाबा नोकरी काय ती सांगितलं नाहीस मला. नोकरी चांगली आहे नोकरी बरं सांग का. सांग सांग हा, नाही नाही सांग. सांगणार आधी सांग, पण तू जरा रिस्की काम आहे. महत्व असू म्हणजे दे, असू दे. जबाबदारीचं काम आहे. असू दे मी काम देऊन ऐकणार आहे. येडाच काय ही नोकरी मला जबाबदारी करायची म्हणजे- ₹5,00,000 प्रति महिना तुला भेटणार आहे अरे कानात ठेवणार आहे मी. हा. डोक्यात नाही घालून. ओव्हर टाइम सकट. बोल ओव्हर बोल. टाइम कर मिळवायची हीच संधी आहे. तुझं वय तरुण आहे असू दे, आणि असू दे. बोल तुझ्या बाबा. तरुण वयासाठी मी चांगली नोकरी उडकून आणलेली आहे. होय होय भावा बोल तू. करणार का तू मनापासून करणार करणार का. अरे करणार भावा का तू? मी आता एवढा उठून पळायची की पळू का काय करू एवढी खुशी झाली मला तू नोकरी सांगितल्यानंतर. होय, त्याचं होय. कुठवर मरू ह्या मातीत मी. मला काय वाटायला लागलं तू पण नोकरी सांगितल्यावर अंगा बिंगाव येईल. नाही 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 भावा, नव्हता? तसं काय जर नोकरी असं चांगली घाण आहे. काम असू दे मला काय वाटत नाही. कान घाम नाही रे. पण काय आहे माहिती आहे का ज्या वेळेला नाही तुझे म्हणजे नोकरी तुला सांगू देच का मी. नाही सांग सांग नोकरी सांग बाबा कसा विषय? नोकरी ती सांग काय आहे आता रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू हा, आहे. चालू आहे हो, तिथं चालू काम आहे आहे. का? हो, अरे तिथं वा, वा. सरकारी काम आहे. एक सगळं नंबर, एक नंबर, इंटरनॅशनल लेवलचं काम आहे आपल्याकडे. एक नंबर भावा एक नंबर. इंटरनॅशनल लेवलचं काम असू दे आहे. असू दे बाबा. मग मग ते काय काय पगार होतंय? देशासाठी लागा पगार मला किती बी मिळू दे मी तयार आहे. चल हा? हो आहे तयार ना आहे. तयार? तयार आहे, तयार आहे. लागलं रशिया युक्रेनवर बॉम्ब फेकायला तेवढे 2-3 बॉम्ब जरूरत करून तुझ्या आईला मी तुझ्या भरून